ऋषी मंगेश। जय शिवराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जी क्रिएशन ऑटो चालत। तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवू आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पण आहे। तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे मित्र, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्र। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जे काय मी मटेरियल वापरले ते सर्व मटेरियल जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये दिलेले, तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता व तुम्हाला त्या लिंकवर डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा। तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो। तर तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही सर्च करून जॉईन करू शकता व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा जॉईनिंगची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही आपले जॉईन होऊ शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अजूनच सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्र। तर मित्रांनो, आपल्याला अजून इंस्टाग्रामवर फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो। तर तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसत आहे व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही मला फॉलो करू शकता व तुम्ही मेसेज सुद्धा करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जीपी पासवर्ड ठेवला आहे व त्यासोबत अलाइट मोशन प्रीसेट लिंक आणि त्यासोबत बिटमार्क प्रोजेक्ट या तिघांना मी जे अलग अलग पासवर्ड दिले, तर हा अलग अलग पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठेही मिळू शकतो। तर तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नक्की, जरासा स्किप न करता तुम्हाला हे तिन्ही पासवर्ड भेटवले जातील। तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया। तर हे बघा मित्र, आपल्याला काय करायचं, अलाइट मोशन मध्ये बिटमार्क प्रोजेक्ट लिंक जे ते अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायची। इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता सुरुवातीला येईल काय करायचं, प्लसवर क्लिक करायचं, त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल तर तो हा व्हिडिओ घ्यायचा। त्यानंतर घेतल्यानंतर काय करायचं, वर बघा 3 डॉटवर जायचं आणि फिल स्क्रीन करून मूव अँड ट्रान्सफरवर जायचं, कारण की बघा वर जे ते वाईट येतं त्यामुळे आता जे ते वाईट येणार नाही बघा अशा प्रकारे। नंतर आपल्याला थोडंसं पुढे यायचं, म्हणजे आपला पहिला बुकमार्कपर्यंत यायचं। त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून साऊंडच्या बाजूला जो आयरो दिसतो त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या राईटचा डोळा काय पाड असेल तो डिलीट होऊन जाईल। आधी आपण ह्याचा साऊंड जो म्यूट करून घ्या, त्याच्यावर क्लिक करून साऊंडवर जाऊन त्या साऊंड जो एकदम कमी करून घ्या। त्यानंतर परत सुरुवातीला येऊन प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा। त्यानंतर तुम्हाला बघा अशा प्रकारचा एक पेंज डेस्क जो तुम्हाला दिला असेल तो पेंज डेस्क घ्या। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफर जायचं, त्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही ह्याची साईज जे ते कमी जास्त करू शकता। केल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन तुम्ही ह्याचे ॲडजस्टमेंट सुद्धा बराबर जे करू शकता। केल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर यायचं, तर ह्याच्यावर क्लिक करून पहिला लेअर जे ते त्याच्यावर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपली लेअर तिथपर्यंत येऊन जाईल। आल्यानंतर काय करायचं, आता पहिल्या बुकमार्कवर थांबून प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा। त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे काही फोटोज दिलेले, ते फोटोज जे ते घ्यायचे, ते काय करायचं, आपल्याला 2-2 बिटमार्कच्या मधात जे ते आपल्याला अशा प्रकारे फोटो लावून घ्यायचे आहेत बघा, अशा प्रकारे लावून घ्या। तर तुम्हाला डबल एकदा स्टेप सांगतो कसं करायचं बघा। दुसऱ्या बुकमार्कवर आल्यानंतर काय करायचं, प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा, अशा प्रकारचा कोणताही एक फोटो घ्या। घेतल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बुकमार्कवर यायचं, त्यानंतर साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर यायचं आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं। जर का तुम्हाला असं साईडनं वाईट येत असेल तर आपण मूव अँड ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन अशा प्रकारे साईज वाढू शकतो, म्हणजे येणार नाही अशा प्रकारे। तर अशा प्रकारचे ते सर्व तुम्ही जे ते सर्व फोटो जी ॲडजस्टमेंट आहे मित्रांनो ती करून घ्या मित्रांनो। बघा अशा प्रकारे ते करून घ्या मित्रांनो। बघा मी अशा प्रकारे ते करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता। तर अशा प्रकारे जे ते ॲडजस्टमेंट वगैरे जे काही असेल ते आपल्याला अशा प्रकारे जे ते काय करायचं, करून घ्यायचे आहे मित्रांनो। बघा तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे जे ते सर्व फोटोची ॲडजस्टमेंट बरोबर जे करून घ्या मित्रांनो। बघा अशा प्रकारचे ते सर्व तुम्हाला डबल एकदा स्टेप सांगतो, अशा प्रकारे तुम्ही करा मित्रांनो एक स्टेप। तर मित्रांनो, आता मी इथं व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की व्हिडिओ सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल, तर तुम्हाला डायरेक्टला आता लावून दाखवतो। तर हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे ते आपण सर्व फोटोज जे ते बुकमार्कनुसार जे ते लावून घेतले। तर आता आपल्याला इथं काय करायचं, एकच काम आहे। आता तो तुम्हाला जे ते डिस्क्रिप्शनमध्ये एक शेक इफेक्टची लिंक जे ते तुम्हाला दिले बघा, प्रीसेट लिंक, त्यावर जे ते क्लिक करायचं। मी आता डायरेक्टली आता अलाइट मोशनमधूनच जे काय करतो घेतो, आता प्रोजेक्टवर जायचं। आता बघा प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे एकच शेक इफेक्ट जो तो तुम्हाला दिलाय बघा, अशा प्रकारे जे तो दिलाय। तर आपल्याला काय करायचं, फोटोवर क्लिक करायचं, त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जायचं आणि ह्याचा इफेक्ट जो तो आपला कॉपी करायचा। त्यानंतर परत बॅक यायचं। बॅक आल्यानंतर आता जो आपण प्रोजेक्ट जो तो क्रिएट करत होतो मित्रांनो, त्या काय करायचं, त्या प्रोजेक्टवर जे ते आपल्याला अशा प्रकारे जे ते
हे करायचं म्हणजे आपल्या बघा अशा प्रकारचे ते क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एकदम खाली अशा प्रकारे येऊन जायचं. ते आता थोडंसं पुढे यायचं. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे फोटो जे ते मिळून जातील. तर आपल्याला काय करायचं आहे, फोटो क्लिक करायचे, इफेक्ट जायचं, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. केल्यानंतर बघा अशा प्रकारे आपला जो तो इफेक्ट आहे तो लागून झाला फोटोजला. तर आपल्याला काय करायचं, एका स्टेप जे ते वापरून जे ते सर्व फोटोजला जे ते हे लावून घ्यायचे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ जो तो शेवटपर्यंत पहा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला एक तुम्ही बघितलाच होता डेमो व्हिडिओमध्ये कसा फोटो जे ते मूव्ह करत होता बघा, वर खाली साईडला वगैरे करत होता. तर अशा प्रकारे आपण जे ते मूव्ह पॅक देणार आहे, तर तुम्हाला तो समजणार नाही कसा द्यायचा. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जरा शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथून पुढे तर नक्की नीट लक्ष देऊन जे तर पहा मित्रांनो. बघा आता जी स्टेप जे तिथे आता जवळच येत आहे. तर बघा काय करायचं, डबल एकदा तुम्हाला स्टेप सांगतो काय करायचं. फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करायचे. तर अशा प्रकारे जे ते आपल्याला सर्व फोटोजला जे ते करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे ते सर्व फोटोजला जे ते करून घ्या. बघा अशा प्रकारे आता आपलं जवळच येत आहे बघा. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचे ते ती स्टेप जे ती आता जवळच आली आहे बघा. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जवळच आली आता झाला. आता हा जो एक फोटो आहे ह्याला एक आता लावला की ती स्टेपच आली मित्र. काय बघा ही जे ती सर्वात मोठी जी ती लेयर बघा फोटोची. तर आपल्याला काय करायचं, फोटो क्लिक करून मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन ह्याची जे ते अशा प्रकारचे जरा थोडीशी साईज आहे ते वाढून घ्या. वाढवल्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडंसं बॅक येऊन परत त्याच्यावर क्लिक करायचं. परत मॉनिटर्सवर जाऊन हे जे ते इथं प्लस जो ते एक आयकन द्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडंसं पुढे जाऊन बघा 16-15 पर्यंत या. परत इथे एक प्लस आयकन द्या. ते आता हे जे ते आपल्याला काय करायचं, हे जे ते अशा प्रकारे इकडे लेअर घ्यायचे बघा. अशा प्रकारे इथपर्यंत घेऊन घ्या म्हणजे घेतल्यानंतर परत आपल्याला काय करायचं, थोडंसं पुढे जायचं मित्रांनो. बघा अशा प्रकारे 17 पर्यंत येऊ. परत इथे एक प्लस आयकन द्या. परत हे जे ते आपल्याला अशा प्रकारे बघा अशा प्रकारे तुम्ही वर घेऊ शकता. वर घेऊन परत वर मित्रांनो अशा प्रकारे वर घ्या, एकदम असं वर घ्या. अशा प्रकारे वर घेतल्यानंतर परत आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या एंडला यायचं मित्र. बघा अशा प्रकारे एंडला येऊन परत ह्याला इथे एक प्लस द्यायचं. आता हे जे ते तुम्ही परत ह्याला जे ते अशा प्रकारे तुम्ही जे ते ट्रान्झॅक्शन आपलं जे ते तो मूव जे ते तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता. बघा अशा प्रकारे खालचा असा मूव देऊ शकता. बघा अशा प्रकारे कसाही तुम्ही तुमच्या मतानुसार कसाही तुम्ही द्या मित्र. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही दिल्यानंतर बघा अशा प्रकारे ते एकदम भारी असं होऊन जाईल मित्र. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता मित्र. दिल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता ह्याच्या पुढे जे आता आपण इफेक्ट कॉपी केला होता बघा मित्रांनो, तर तो इफेक्ट जो ते तुम्ही इथून पुढचे जेवढे फोटो असतील त्यांना देऊन टाका. कारण की आता मी सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. तर मी तो व्हिडिओ स्टॉप करतो. आता तुम्हाला नेक्स्ट स्टेप जी ती सांगतो. तर बघा मित्रांनो मी जे ते सर्व लावून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बुकमार्कपर्यंत यायचं. म्हणजे आपला पहिला बुकमार्क कुठपर्यंत आहे तिथपर्यंत यायचं. म्हणजे तिथं यायचं. तिथं आल्यानंतर परत काय करायचं, प्लसवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल, तो इफेक्ट जो तो काय करायचा आपल्याला घ्यायचा. त्यानंतर जर का तुम्हाला असं 4 बाजूने वाईट येत असेल तर काय करायचं, त्यासाठी मॉनिटर्स बाजून 3 नंबरच्या ऑप्शन थोडीशी साईज वाढून घ्या. वाढवल्यानंतर परत त्याच्यावर क्लिक करून साऊंडचं असेल म्यूट करा. परत थोडंसं बॅक करून बिल्डिंग अँड अपसेट लाईटिंगमध्ये जायचं, स्क्रीन मिरर करून घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या एंडला यायचं मित्र. बघा अशा प्रकारे एंडला या. अशा प्रकारे एंडला यायचं मित्र. बघा आल्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून साऊंडच्या बाजूला जो आयकन आहे त्याच्यावर क्लिक करून आपल्या ॲड्सचा डावडा काय पाड असेल तो डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आजचा तयार झाला आहे. तर हा गॅलरी थोडे आपल्याला सेव्ह करण्यासाठी काय करायचं, व सेटिंगच्या बाजूला जो ॲरो होते ॲरो क्लिक करायचा, व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करा. नंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्या गॅलरी थोडे सेव्ह होण्यास सुरुवात होईल. 100 झालं तर आपला सेव्ह ऑप्शन आहे, त्या सेव्ह केला की आपल्या गॅलरी थोडं सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आपण वाट पाहिजे 100 पर्यंतची. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे 100 झालं. त्यानंतर सेव्ह ऑप्शन आहे, तर त्याच्यावर क्लिक करा. आपल्या गॅलरी थोडे सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सुद्धा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. जर अजूनही आपल्या व्हिडिओला आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर भेटत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.